मुंबईच्या चाकरमान्यांसाठी गावची भेट म्हणजे मालवणी खाजं. आणि हे खाजं सर्वांनाच आवडतं. पण हे खाजं घरच्या घरी कसं बनवायचं ते तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. आणि अतिशय खुसखुशीत झालं आहे. आत्ता जर तुम्हाला ते चिकट दिसत असेल ते थंड झाल्यावर ते हे एकदम सुकं सुकं होतं. चला तर ह्या खाज्याची तुम्हाला मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मालवणी खाजा करून दाखवणार आहे. बेसन घेतलंय 1 वाटी, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, इथे गूळ घेतलंय आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतला छोटासा. इथे काळे तीळ घेतले, तेल घेतलंय आणि मीठ घेतलंय आणि पाणी, बस एवढंच साहित्य घेतलंय. हे बघा, ते तेल तापत ठेवते. थोडंसं तेल घेणार आहे. तेल गरम करून घ्यायचं. हे बघा, तेल गरम झालंय. गॅस बंद करते. आहे ना, गरम केलं मी ह्याच्यात ओतणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याला चवीपुरतं मीठ घालायचं. हे बघा, चवीपुरतं मीठ घातलं. आणि आता हे पीठ ना थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. एकदम पाणी नाही टाकायचं, चांगलं मळून घ्यायचं पीठ. हे पीठ मी चांगले व्यवस्थित मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, एक तर चकलीच्या साच्यामध्ये मध्ये तरी बनवायचं ना, तर आपण हातावर पण बनवू शकतो. आपल्याकडे काय खाज्याचा साचा नसतो. बघा, याचे गोळे घ्यायचे. आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजचे करायचे. करताना जरा बारीक करायचे, म्हणजे कसं म्हणजे आतपर्यंत ते भाजले चांगले फ्राय होतात. तर मला चकलीच्या साच्यापेक्षा ह्याच्यावर व्यवस्थित वाटतं. हे बघा, अशी करून घ्यायची. हे बघा, आपण जर आता जास्त प्रमाणात बनवत असेल ना, तर चकलीचा साचा वापरायचा. पण त्याला काटे आहे ना, आपल्याला काटे नको आहेत ना, हातावर करायचं. हे बघा, असं करायचं. आणि ही करेपर्यंत आपण इकडे तेल तापत ठेवायचा. तुम्ही हे राहिलेले आहेत ना सगळे, असे करून घेणार आहे. अजून 2 दाखवते तुम्हाला मी. राहिलेले मग करून घेते सर. हे बघा, आपल्याला लहान मोठे असे कापायचे. असं एका साईजचे नाही. आपण खाजं कसं असतं की एका मापात नसतं, लहान मोठं असतं ना, तसंच का म्हणजे वाटलं नाही पाहिजे. हे आपण घरी बनवलंय. हे बघा, असं करायचं.
आता जे राहिले आहेत ना सगळे मी आता करून घेते. हे बघा इथे मी तेल तापत ठेवलंय. तेल तापलं की चेक करते मी. बऱ्यापैकी तेल तापलं. मीडियम गॅसवर ठेवायचं. आता जास्त गॅस तेल तापल्यावर ना गॅस थोडा मीडियम ठेवायचा. कारण काय होणार फास्ट केलं वर भाजणार आतून कच्चे राहणार. हे बघा मी थोडे करून घेतले. आता हे हे बघा थोडे करून घेतले. आता मी थोडे थोडे तळून घेते. हे बघा हे बघा आणि मीडियम गॅसवर एकदम तळायचे. हे बघा चांगले तळून घ्यायचे व्यवस्थित. हे चांगले लाल झाले पाहिजे. हे बघा याचे बबल्स आहेत ना हे कमी झाले पाहिजे. समजायचं काय झालं. अरे हे बघा चांगल्यापैकी फ्राय झाले आहेत. मी काढून घेते. हे बघा चांगले फ्राय करून घ्यायचे. हे बघा हे तळून झाले. आता राहिलेले आहेत ना मी सगळं असे तळून घेणार आहे. तळून झालेलं आहे. आता ह्याला गुळाचा पाक करून लावायचा. इथे मी कढई तापत ठेवली आहे. इथे कढई तापत ठेवली आहे. या कढईमध्ये ना पहिलं मी तीळ घेते. थोडे ते भाजले पाहिजे. तीळ कच्चे नाही राहिले पाहिजे. ते तडतडले ना साधारण तडतडले ना की तिथे गुळ घालायचं. हे बघा गुळ घालून तर मी विचून घ्यायचे. गुळ याला जास्त नाही लागत. आणि जरासं मी याच्यात पाणी टाकणार कारण गुळ करपू नये म्हणून.
थोडंसं पाणी टाकायचं, जीव करपायला पाहिजे तिथेपर्यंत. गूळ चांगलं एकसारखं विटवून घ्यायचं. मी थोडंसं गूळ वाढवते. हे बघा, थोडंसं गूळ वाढवलं आणि चांगलं विटवून घ्यायचं. आता याला गूळ नाही जास्त लागत, थोडंच लागतं गूळ, भरपूर गूळ नाही लागत. हे आलंय ना, हे आलं त्याच्यावर किसायचं थोडंसं. किसून घालायचं, जास्त नाही, थोडंसं घालायचं चवीपुरतं. हे आलं ढवळून घ्यायचं. म्हणजे आता गॅस बंद करायचं. गुळ आपलं वितळलं, आपल्याला पाक नाही करायचं. आणि सगळं तेल ह्याच्यात टाकायचं. सगळं लावून घ्यायचं. चांगलं ढवळून घ्यायचं. तर गॅस चालू करते परत. बघा लागलं सगळं. गॅस बंद करते. आणि ना आता येत आहे ना, एका ताटात काढून थंड करत ठेवायचं. थोडा पंख्याखाली ठेवायचं. बघा, ते पंख्याखाली ठेवायचं, थोडं थंड करून घ्यायचं. बघा, अरे थंड होऊ दे, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, खाजं करून झालेलं आहे. हे बघा, एकदम खुसखुशीत झालंय. आता जरी तुम्हाला हे ओलसर दिसत असेल ना, ते थोडं ते हे होणार, एकदम सुकं होणार. आता ते जरा गरम आहे ना, तरी मी थंड करून घेतलंय. हे बघा, तुम्ही तोडून दाखवते मी. हे बघा, आतमधून पण थोडंसं पोकळ झालंय, खुसखुशीत. कोण म्हणणार पण नाही घरच्या घरी बनवलंय असं. हे बघा, मी केलेलं आहे मालवणी खाजा. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.